हिंदू संस्कृतीत कन्यादान हे अत्यंत श्रेष्ठ आणि भावुक दान मानलं जातं। मंगलाष्टकांच्या वेळी वधूवर प्रत्यक्ष विवाह बंधनात बांधले जात असतात। अशा मंगल प्रसंगी आई वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू येणं स्वाभाविक आहे। जुन्या काळातील समजुतीनुसार शुभ कार्य दडणं किंवा दुःख व्यक्त करणं हे अशुभ मानलं जातं। त्यामुळे आपली मुलगी आता दुसऱ्यांच्या संसाराची जबाबदारी स्वीकारत आहे हे पाहताना आई वडिलांच्या भावनांचा बांध फुटू नये आणि विधीमध्ये कोणतेही अडथळे येऊ नयेत म्हणून ते काही काळ संयम राखण्यासाठी एकांत निवडतात। विवाह सोहळा विनाविघ्न पार पाडावा यासाठी मंगल कार्याच्या वेळी देवाची पूजा करणं अनिवार्य असतं। काही परंपरांमध्ये जेव्हा वधूवर मंडपात असतात तेव्हा घरातील ज्येष्ठ व्यक्ती जसे की आई वडील घराच्या देवघरात किंवा कुलदेवतेसमोर बसून आपल्या मुलांच्या सुखी वैवाहिक आयुष्यासाठी आणि पुढील वाटचालीसाठी विशेष प्रार्थना करत असतात। देवतेची पूजा आणि स्मरण सुरू असतानाच कन्यादान विधीची तयारी करणं याला एक प्रकारे दैवी संरक्षण मिळवण्याचा प्रयत्न मानले जाते। काही समुदायांच्या परंपरेनुसार मंगलाष्टक सुरू असताना आई वडिलांनी लग्नाच्या मंडपात हजर राहण्याऐवजी मुख्य विधीच्या म्हणजे कन्यादानाच्या वेळीच बाहेर यावं असा संकेत असतो। हे प्रत्येक घराण्याच्या किंवा समुदायाच्या विशिष्ट रूढींवर अवलंबून असतं। आपल्या भागात अशा काही परंपरा आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा।